हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे महाराष्ट्र स्थळ सेवा भरती या यूट्यूब चॅनल। आज आपण 25 मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार। ते सगळ्या भरतीसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे। जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा। तर चला सुरू करूया आपल्या प्रश्नाला। तर आपला पहिला प्रश्न आहे, तानाजीला लढता लढता वीरमरण आले, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे वाक्य केवळ वाक्य आहे, कारण जेव्हा वाक्यात फक्त एकच क्रियापद असते, इथे आले हे फक्त एकच क्रियापद आहे, त्याच्यामुळे हे केवळ वाक्य होते। नेक्स्ट, आजी दृष्ट काढते प्रयोग ओळखा। आजी दृष्ट काढते प्रयोग ओळखा। तर याचा प्रयोग होईल कर्तरी प्रयोग। जेव्हा कर्ता आणि कर्म याला प्रत्यय नसते तेव्हा डायरेक्ट कर्तरी प्रयोग होतो, हे लक्षात ठेवा। इथे आजीला आणि दृष्ट या दोघाला पण प्रत्यय नाही, त्याच्यामुळे कर्तरी प्रयोग झाला। नेक्स्ट, कोणत्याही वाक्यात अथवा काव्यात एका किंवा अधिक वर्णांची पुनरावृत्ती होते तेव्हा कोणता अलंकार होतो? तर तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो। नेक्स्ट, चिलीपिली हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? तर चिलीपिली हा शब्द तामिळ भाषेमधील आहे। नेक्स्ट, बाबा अडकिता घेऊन सुपारी कातरत होते, या वाक्यातील परभाषी शब्द ओळखा। तर या वाक्यामध्ये परभाषी शब्द आहे अडकिता। अडकिता हा कानडी शब्द आहे। नेक्स्ट, पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात, या वाक्यात उद्देश ओळखा। तर उद्देश म्हणजे कर्ता होतो, या वाक्यात उद्देश किंवा कर्ता म्हणजे दात आहे, तर याचं योग्य उत्तर होईल दात। नेक्स्ट, अतिशय अतिक्रम अतिरेक या शब्द संधीचा प्रकार ओळखा। तर हा उपसर्ग घटित शब्द संधीचा प्रकार आहे, कारण इथे अति अतिक्र अति अति तिन्ही पण अति उपसर्ग आहे। जेव्हा शब्दाच्या पहिले लागते त्याला उपसर्ग म्हणतात आणि शब्दाच्या शेवटी जो लागतो त्याला प्रत्यय म्हणतात, हे लक्षात ठेवा। नेक्स्ट, प्रत्यय लावून तयार झालेला शब्द ओळखा। तर याच्यामध्ये प्रत्यय लावून तयार झालेला शब्द आहे गाडीवाला, कारण इथं वाला हा प्रत्यय आहे। बाकी मध्ये आणि साठी हे शब्दयोगी अव्यय आहे, हे प्रत्यय नाही, इथे लक्षात ठेवा। नेक्स्ट, आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्द शक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? तर यातून शब्द शक्तीचा लक्ष्यार्थ हा अर्थ व्यक्त होतो। नेक्स्ट, घरच्या छताला आधार देणारा लाकूड या शब्द समूहासाठी योग्य शब्द ओळखा। तर घराच्या छताला आधार देणाऱ्या लाकूडला म्हणतात वासा, त्याला वासा म्हणतात। नेक्स्ट, बोधप्रवचन या शब्द समूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा। तर यामध्ये उत्तर आहे वरील सर्व, कारण बोधप्रवचन म्हणजे ब्रीदवाक्य, सुविचार आणि सुभाषित हे तिन्ही शब्द बोधप्रवचनचे योग्य शब्द होतात। नेक्स्ट, शुभ पवित्र शिव म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे शुभ पवित्र शिव म्हणजे मंगल होते। नेक्स्ट, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा अर्थ? तर या म्हणीचा अर्थ होईल रोग एक आणि उपाय निराळाच, हा योग्य अर्थ होईल। नेक्स्ट, पायरीने ठेवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय? तर या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ होईल योग्यतेने वागविणे किंवा ठेवणे, म्हणजे पायरीने ठेवणे। नेक्स्ट, देवाज्ञा होणे म्हणजे काय? तर हे सगळ्याला माहीत आहे, देवाज्ञा होणे म्हणजे मृत्यू पावणे। नेक्स्ट, कचपी लागणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ सांगा। तर याचा योग्य अर्थ होईल
एखाद्याच्या नादी लागणे म्हणजे कचपी लागणे. नेक्स्ट, सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर याचा विरुद्धार्थी शब्द होईल विसंगत. सुसंगतचा विसंगत हा विरुद्धार्थी शब्द होईल. नेक्स्ट, किंकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा किंवा शब्द कोणता. तर आपल्याला इथं समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर किंकर म्हणजे दास किंवा सेवक होतो. नेक्स्ट, धुरीण या शब्दाचा अर्थ काय. तर धुरीण या शब्दाचा अर्थ होईल नेता. नेक्स्ट, आधुनिक मराठी काव्याचे किंवा कवितेचे जनक कोणाला म्हणतात. तर याचं योग्य उत्तर काय होईल केशव सूत. आणि याचं पूर्ण नाव होईल कृष्णाजी केशव दामले म्हणजे केशव सूत. नेक्स्ट, पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते. तर याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय ओळखायचा आहे आपल्याला. तर याच्यामध्ये समोर हा शब्दयोगी अव्यय आहे. साप माझ्या समोरून गेला. अधोरेखित शब्दाचा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. तर आपला अधोरेखित शब्द आहे समोरून. तर याचा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार होईल स्थलवाचक. नेक्स्ट, जिवंत असेपर्यंत या शब्द समूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. तर जिवंत असेपर्यंत याचा अर्थ होईल आजन्म. नेक्स्ट, धारवाडी काटा म्हणजेच याचं योग्य उत्तर आहे बिनचूक वजनाचा काटा म्हणजेच धारवाडी काटा. शेवटचा प्रश्न, 11वा रुद्र या शब्दाचा अर्थ. तर या शब्दाचा अर्थ आहे तापट मनुष्य किंवा 11वा रुद्र म्हणजे तापट मनुष्य. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.